वेलकम टू शीतस रेसिपी। व्हिडिओच्या सुरुवातीलाच तुम्हाला कळलं असेल की आज आपण कोणती रेसिपी पाहणार आहोत। ही रेसिपी मुलांना तर एनी टाइम आवडते, पण त्याचबरोबर मोठ्या माणसांनाही कधीतरी हा पदार्थ नक्की खावासा वाटतो। चला तर मग ही मस्त अशी रेसिपी अगदी सोप्या पद्धतीने कशी बनवायची ते पाहूया। आज आपण आलू टिक्की बर्गर करणार आहोत। त्यासाठी इथे मी उकडलेले बटाटे घेतलेले आहेत, ते व्यवस्थित आपल्याला किसून घ्यायचे आहेत। आलू टिक्की बर्गर अगदी करायला सोपा आहे आणि झटपट होणार आहे आणि इतका टेस्टी लागतो की तुम्ही बाहेरचा बर्गर खाणं विसरून जाल। बटाटा किसून झाला की आपल्याला एका चाळणीमध्ये एक वाटीभर आपले जाडसर पोहे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत। हे आपल्याला ह्या बटाट्यामध्ये बाइंडिंगसाठी वापरायचे आहेत, त्यामुळे हे स्वच्छ धुवून नितळ ठेवायचे, म्हणजे व्यवस्थित भिजल्या जातात आणि आपल्याला हे पुन्हा आपल्या ह्या बटाट्याच्या भाजीमध्ये हे पोहे वापरायचे आहेत। आता हे पोहे नितळत आहेत तोपर्यंत आपण एका पॅनमध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचं। तेलाबरोबर अगदी थोडंसं बटरही टाकायचं, म्हणजे ह्याला छान अशी टेस्ट येते। बटरऐवजी तुम्ही घरचं लोणीही वापरू शकता, म्हणजे या भाजीला अगदी छान अशी टेस्ट येते। आता यामध्ये आपण किसून घेतलेलं थोडंसं आलं टाकून घ्यायचं, त्यानंतर थोडासा लसूण टाकायचा। लसूण आलं अगदी थोडंसं आपल्याला यामध्ये परतून घ्यायचं आहे, यामुळे या भाजीला अगदी मस्त असा खमंगपणा येतो। आलं लसूण आपलं परतून झालं की गॅसची फ्लेम अगदी कमी करायची आणि यामध्ये आपण आता मसाले टाकून घ्यायचे आहेत। जिरेपूड, धनेपूड, नंतरनं यामध्ये आपल्याला चवीनुसार लाल मिरची पावडर, नंतरनं थोडीशी हळद आणि इथं मी आमचूर पावडर वापरलेली आहे। त्याऐवजी तुम्ही थोडासा लिंबाचा रसही वापरू शकता। चवीनुसार यामध्ये मीठ टाकायचं, त्यानंतर गरम मसाला टाकायचा। हे जे सर्व मसाले आहेत हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता। आता मसाले 1-2 मिनटं छान या तुपावरती किंवा या बटरवर परतून झाले की मग यामध्ये आपल्याला किसून घेतलेला बटाटा टाकायचा आहे। ही भाजी खूप जास्त परतायची नाही आहे, फक्त मसाले आपल्याला या बटाट्याला व्यवस्थित लावून घ्यायचे। आता यामध्ये आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची। कोथिंबीर भरपूर प्रमाणात टाकायची, म्हणजे याला छान अशी चव येते। कोथिंबीर ही छान आपल्याला व्यवस्थित मिक्स करायची, याची टेस्ट घ्यायची। कमी जास्त मीठ मसाले असतील तर पुन्हा यामध्ये टाकायचे। आता गॅसची फ्लेम बंद करायची आणि हे मिश्रण पूर्णतः आपल्याला थंड करून घ्यायचं आहे। आता मिश्रण थंड झालं की आपण जे पोहे भिजवून घेतलेले आहेत हाताने थोडेसे कुस्करून, एका वेळेस खूप जास्त पोहे न टाकता अगदी थोडे थोडे आपल्याला यामध्ये पोहे टाकायचे आहेत आणि या बटाट्याच्या सालनामध्ये हे पोहे मिक्स करायचे आहेत, म्हणजे याला छान असं बाइंडिंग येतं। आणि हे पोहे थोडे थोडे का टाकायचे, तर बटाट्याचे प्रकार वेगवेगळे असतात। एखाद्या बटाट्याला जास्त पोहे लागू शकतात किंवा कमी प्रमाणातही पोहे तुम्ही यामध्ये टाकू शकता, त्यामुळे अगदी थोड्या थोड्या प्रमाणामध्येच हे पोहे टाकून व्यवस्थित हे मिश्रण एकजीव करायचं। याचा आपल्याला गोळा बनवता आला पाहिजे आणि हातावरती याची छान अशी टिक्की बनवता आली पाहिजे। अशा प्रकारे आपलं हे मिश्रण तयार झालं की एका भांड्यामध्ये काढून याला 15 ते 20 मिनटं आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचे, म्हणजे हे अजून जास्त घट्ट होतं। आता एका प्लेटमध्ये इथं मी ब्रेड क्रम्स घेतलेले आहेत, म्हणजे कोणताही ब्रेड घ्या, तो तव्यावरती छान असा क्रिस्पी भाजा आणि मिक्सरला फिरून घ्या, म्हणजे आपला ब्रेड क्रम्स तयार झाला। त्यामध्ये अगदी थोडंसं मी मीठ टाकून घेते। नंतर एका बाउलमध्ये 1 चमचा मैदा आणि 1 चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे, हा मोठा चमचा वापरलेला आहे। आणि त्यानंतर दुसऱ्या बाउलमध्ये फक्त आपल्याला 2 ते 3 मोठे चमचे कोरडा मैदा घ्यायचा आहे। ज्या बाउलमध्ये आपण कॉर्नफ्लॉवर आणि मैदा समप्रमाणात घेतलेला आहे त्यामध्ये थोडं चवीनुसार मीठ आणि अगदी थोडीशी काळी मिरी पावडर टाकायची आणि पाणी टाकून याचं छान असं बॅटर तयार करायचं। पण हे बॅटर आपल्याला खूप घट्ट करायचं नाही आहे, अगदी सैलसर म्हणजे खूप पातळसर असं हे बॅटर आपलं तयार झालेलं आहे। आता आपण बघूया, आपले जे 15-20 मिनटं आपण जे मिश्रण फ्रीजमध्ये ठेवलं होतं ते अगदी छान असं घट्ट झालेलं आहे। आता याची आपल्याला टिक्की बनवायची आहे, मात्र टिक्कीची साईज आपण जो बर्गर घेतो त्या साईजला बसेल इतपत आपण टिक्कीची साईज करणार आहोत। इथं मी बर्गर बन वापरलेला आहे। हा बर्गर बन कुठेही बेकरीमध्ये इझिली अवेलेबल मिळतो। 10 ते 15 रुपयाला एक बर्गर मिळतो, तो मी घेतलेला आहे। आता बर्गरच्या खालच्या साईजवरती मी ही टिक्की ठेवून पाहिली, या साईजनुसार आपल्याला ही जी पोटॅटो टिक्की आहे ही आपल्याला बनवून घ्यायची आहे। हा बर्गर बनवणं अगदी सोपं आहे। ह्या टिक्क्या तुम्ही आधीही करून फ्रीजमध्ये छान ठेवू शकता आणि ऐन वेळेस फक्त टिक्की गरम करून तुम्ही बर्गर बनवून एनी टाईम कधीही तुम्ही हा बर्गर खाऊ शकता। मुलांनाही अगदी आवडीनं
हे मुलं फस्त करतील. मुलांना जर समजलं की तुम्ही बर्गर घरी बनवणार आहात तर मुलं आतुरतेने त्या बर्गरची नक्की वाट पाहतील. आपण आता अशाच प्रकारे 2 टिक्क्या बनवून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला ही जी टिक्की आहे ही व्यवस्थित डीप फ्राय करून घ्यायची आहे. त्यासाठी मी जी प्रोसेस करते ती व्यवस्थित पहा, त्याप्रमाणे करा. अगदी टिक्की मस्त अशी क्रिस्पी होते आणि मस्त टेस्टी लागते. आता प्रथम आपण कोरड्या मैद्यामध्ये ही टिक्की घोळून घ्यायची. त्यानंतर थोडंसं हाताने याला प्रेस करायचं आणि अलगद आपल्याला जे आपण कॉर्नफ्लॉवर आणि मैद्याचं जे बॅटर केलेलं आहे त्यामध्ये डीप करायची आणि पुन्हा ब्रेड क्रम्बवरती ठेवून व्यवस्थित ही टिक्की घोळून घ्यायची आणि आपण याला आता गरम गरम तेलामध्ये छान अशी डीप फ्राय करायची आहे. आता डीप फ्राय करत असताना गॅसची फ्लेम आहे ती फुल ठेवा, म्हणजे ही टिक्की छान अशी कुरकुरीत होते. तुम्हाला जर डीप फ्राय करायचं नसेल तर तुम्ही ही शॅलो फ्राय करू शकता. मात्र डीप फ्राय केल्यामुळे बाहेरून जसं आपण बर्गर आणतो अगदी तशी याची टेस्ट होते. अशा प्रकारे मस्त अशा कुरकुरीत टिक्की आपल्याला तळून घ्यायची आहे. याचा रंगही छान असा तांबूस आलेला आहे आणि मस्त अशी ही क्रिस्पी झालेली आहे. ही आता आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायची. अशाच प्रकारे मी दोन्ही टिक्क्या तयार करून घेतलेल्या आहेत आणि व्यवस्थित ह्या छान तळूनही घेतलेल्या आहेत. कारण मी आज 2 बर्गर करणार आहे त्यामुळे इथं मी 2 टिक्क्या केलेल्या आहेत. टिक्की अगदी छान खरपूस क्रिस्पी झालेली आहे. अशाच प्रकारे आपल्याला टिक्की व्हायला हवी. खूप जास्त लूज झाली तर बर्गर व्यवस्थित लागत नाही. आता बर्गर बनवण्यासाठी इथं मी कोबी उभा कापून घेतलेला आहे. नंतर टोमॅटोच्या चकत्या केलेल्या आहेत आणि कांदाही उभाच कापून घेतलेला आहे. तुम्ही हा कोबी किंवा कांदा तुमच्या आवडीनुसार आकाराने कापू शकता. मात्र कोबीची अख्खी पानं खाताना व्यवस्थित लागत नाही म्हणून मी कोबीचे उभे काप केलेले आहे. आता इथं मी बर्गर सॉस बनवणार आहे. त्यासाठी मेयोनीज घेतलेला आहे. त्यामध्ये आवडीनुसार थोडंसं टोमॅटो सॉस टाकायचा किंवा टोमॅटो केचप टाकू शकता आणि हे व्यवस्थित मिक्स करायचं. आपला बर्गर सॉस तयार झालेला आहे. आता बर्गर बनवण्याची अगदी सोपी पद्धत आहे. प्रथम कट केलेला बर्गर आपल्याला बटरवरती एका साईडनं छान असा रोस्ट करून घ्यायचा आहे. बर्गर आपले छान रोस्ट झाले की एका प्लेटमध्ये ते व्यवस्थित ठेवायचे. आता बर्गर बनवण्यासाठी आपल्याला प्रथम बर्गर बनचा जो खालचा भाग आहे त्यावरती आपण जो बर्गर सॉस बनवलेला आहे तो व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायचा. सॉस व्यवस्थित स्प्रेड झाला की यावर आपण कोबीचे कट केलेले जे तुकडे आहेत ते व्यवस्थित ठेवून घ्यायचे. याऐवजी तुम्ही कोबीचे पानंही वापरू शकता. मात्र ते खाताना व्यवस्थित खाता येत नाही म्हणून मी कोबीला कट करून घेतलेलं आहे. कोबीची चव वाढवण्यासाठी यावर थोडंसं मी मीठ आणि लाल मिरची पावडर टाकून घेते. याऐवजी तुम्ही मिक्स हर्ब्सही वापरू शकता. त्यानंतर आपण बनवलेली टिक्की आहे ती ठेवून घ्यायची. त्यानंतर यावरती एक चीज स्लाइस ठेवायची, टोमॅटोचे काप ठेवायचे आणि कट केलेला कांदाही ठेवायचा. यावरही थोडंसं मीठ आणि मिरची पूड टाकून घ्यायचं आणि जो बर्गर बनचा दुसरा पार्ट आहे जो वरून आपण ठेवणार आहे यावरही आपल्याला जो आपण बर्गर सॉस बनवला होता तो भरपूर असा लावून घ्यायचा. तुम्ही पाहिलं असेल की हे बर्गर बनवणं अगदी सोपं आहे. कधीतरी आपण ही मुलांसाठी घरच्या घरी बनवू शकतो आणि आपणही खाऊ शकतो. आता जो वरचा पार्ट आहे तो व्यवस्थित यावरती ठेवून थोडंसं प्रेस करायचं, म्हणजे हे जे सॉस आहे तो साईडनं असा छान खाली येतो आणि अगदी रिअल बाहेरून आणतो तसाच बर्गर वाटतो. कमी खर्चात मस्त असे घरच्या घरी बर्गर तयार झालेले आहेत. तुम्हाला आवडले तर नक्की करून बघा. केल्यानंतर कमेंट करून कळवायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा छान मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, आनंदी राहा. ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.